अरे ना जातले हा अरे बा माझ्या रस्तो तयार झालो खाली ना आणि पाणी होईल आमचा फोन येईल कधी आला तर ह्या जर चोकअप झाल्यामुळे ना त्या रस्त्यावर खाली करून देणार तो की ना ह्या की ना ठेवू व्हायचं असा असेल असं पाणी काय हा काही त्या बघूया बघूया बघ तरी या करू ये मागे